आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब आणि प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून एक भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून मी आज इथे उपस्थित आहे। तुम्ही मला बिलकुल एवढं मोठं करू नका की तुम्ही ह्यांना आणलं, तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या, ह्या सगळ्या गोष्टी होत मी प्रतिनिधी आहे। शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये काम करतायत, राज्याला पुढे घेऊन जात आहे आणि म्हणून आज सब कुछ देवाभाऊ अशी परिस्थिती आहे। म्हणून हे सगळे जे विविध पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या प्रत्येकाला कळलेलं आहे की बाबा आम्हाला राज्याला पुढे घेऊन जायचं असेल, आम्हाला आमचं भविष्य घडवायचं असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही, आज चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे। आणि बाळ माने साहेब हे अनुभवी आहेत, आमदार राहिलेले आहेत, ह्यांना एकाही लहान वयातला विषय नाही आहे, त्यांना बरं वाईट काय सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि म्हणून वरिष्ठ पातळीवर ठरलेला जो काही निर्णय होता त्याची अंमलबजावणी करण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी करतोय। मी या रत्नागिरीचा संपर्क मंत्री पण आहे, कोकणामध्ये काम करणारा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि म्हणून महायुतीचा प्रतिनिधी म्हणून आज मी बाळ माने साहेबांबरोबर इथे आलेलो आहे आणि आज त्यांनी आमच्या वरिष्ठ पातळीवर त्या सगळ्या नेत्यांच्या शब्दाचा मान ठेवून आणि एकंदरीत ती काय राजकीय परिस्थिती त्यांना त्यांच्या अनुभवापोटीची दिसली त्याप्रमाणे त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे। एकंदरीत जर स्थिती पाहिली तर ही निवडणूक ही बिनविरोध होण्याच्या दृष्टीने वाटचाल होते। महायुतीमध्ये सगळेच आमचे वरिष्ठ नेते आहेत, आदरणीय आमचे उदय सामंत साहेब आहेत, त्याच्यामध्ये सगळेच आमचे वरिष्ठ नेते मंडळी एकत्र मिळून रवी चव्हाण साहेब आहेत, बाकी शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, आमचे निलेशजी आहेत, दीपक केसरकरजी आहेत, प्रमोद जठार। शेवटी हा जेव्हा एवढा मोठा निर्णय होतो तेव्हा आम्ही महायुती म्हणून एकत्र ठरवतो। आता त्या दिवशी पण मी भाषणात काय बोललेलो ते आमच्या उदय सामंत साहेबांना राज्य पातळीवर विविध कामं आहेत, सुनील तटकरे साहेबांना प्रदेश अध्यक्ष आहे, म्हणून मी ती जबाबदारी स्वीकारली त्यांचा सगळ्यांचा महायुतीचा प्रतिनिधी म्हणून की चला आपण शेवटी हा काही लहान व्यक्ती नाही, हे अनुभवी आहेत, आमदार राहिलेले आहेत, आज राजकारणामध्ये त्यांचा वजन आहे आणि म्हणून ह्यांच्याबरोबर एक महायुतीचा प्रतिनिधी म्हणून कोणतरी हवा म्हणून मी आज तुमच्यासमोर। पण एकंदरीत ही वाटचाल ही बिनविरोध निवडणूक होण्याच्या दृष्टीने झालेली आहे एकंदरीत तसं पाहिलं तर माझ्या जी काही कलेक्टर माहिती आहे की सगळ्याच लोकांनी फॉर्म मागे घेतलेले आहेत, अजून कुठली दिशा तुम्ही शोधता हे मला तर माहिती नाही। जे काही सन्मान्य व्यक्ती अजून जे होते ते बाकीचे 2 उमेदवार पण आतमध्ये होते, त्यांनीही त्यांची रिसीट घेतलेली आहे, म्हणून आता कलेक्टरच अधिकृत माहिती जाहीर करतील त्याच्यावर आपल्याला कळेल। एक परत सांगतो, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या ह्या सगळ्या प्रयत्नांनी आणि त्यांनी जे काही एकंदरीत महाराष्ट्राच्या दिशेने पुढे घेऊन जात आहे आणि म्हणूनच आम्ही सगळेजण त्यांच्या आदेशावर काम करणारे कार्यकर्ते। कोकणातलं राजकारण कसं वाटतंय आता? वेगळं चित्र आता गरम वाटतंय, एसी लावल्यावर पडतो।